नमस्ते. मी नम्रता तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सगळ्या आई, मम्मी, मम्मा, अम्मा व मॉमला माझा हाय. आज आपण एक एज्युकेशनल ॲक्टिव्हिटी करणार आहोत. आपण मुलांना ट्रान्सपोर्टची ओळख खेळाच्या माध्यमातून देणार आहोत. मूल लहान असेल किंवा शाळेत जाणारं नसलं तरीसुद्धा मुलांना वेगवेगळ्या गाड्यांबद्दल प्रचंड कुतूहल असतं. मग ते विमान असो व रिक्षा. या खेळासोबत मुलाच्या वयाला अनुरूप तुम्ही माहिती देऊ शकता. आता मी हा खेळ 1.5 ते 2.5 वर्षाच्या मुलांसाठी केला आहे, पण मुलाच्या वयाप्रमाणे तुम्ही यात माहितीची भर घालू शकता. चला तर पाहूया खेळ कसा तयार करायचा. इथे मी एक खोक्याचा पुठ्ठा घेतला होता. तो पातळ असल्याने त्यावर मी जुने पेपरचे तुकडे व्हाईट ग्लूने चिटकवले आहेत. त्यामुळे तो थोडासा बोर्डसारखा स्ट्रॉंग झाला आहे. आता रद्दी कागदाची अगदी बारीक होईल एवढी घडी घातली व कप्पा किंवा ट्रेसारखा आकार होईल अशा प्रकारे मी चिटकवला आहे. आपल्याला पुठ्ठ्याला 3 भागांमध्ये विभागायचं आहे. अंदाजे 3 भाग करा. 3ही पट्टी आपण चिटकवून घेतलेल्या आहे. या न्यूजपेपरच्या पट्टीला मी मास्किंग टेप लावला होता, त्यामुळे त्याचा स्ट्रॉंगनेस वाढला आहे. अशा प्रकारे आपण एक बोर्ड तयार करून घेऊ शकतो. पहा, असा एक छानपैकी बोर्ड तयार करून घेऊया. तर छान स्ट्रॉंग झालेला आहे हा. आता आपण ट्रान्सपोर्ट्सचे मोड्स दाखवत आहोत, म्हणजे आकाश वाहतूक, रस्ते वाहतूक, जलवाहतूक. म्हणून सर्वात वरचा भाग आकाश दाखवायचा, तर त्याप्रमाणे त्या रंगाप्रमाणे रंगवून घ्यायचा निळसर रंगामध्ये. रस्त्याचा भाग मी डार्क ग्रे रंगवून पट्टीला काळा रंग दिला आहे. मध्ये पांढरे पट्टे रंगवले आहेत. पाण्यासाठी लाटांप्रमाणे वेव्ही लाईन्सने आपण रंगवू शकतो. समजा तुम्हाला रंगवताना अडचण येत असेल, जमत नसेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही सरळ प्रिंट लावू शकता किंवा मुलांच्या मदतीने ऑइल पेस्टल्सनेही रंगवू शकता. तुमच्या सोयीने तुम्ही रंगवू शकता. इथे मी ॲक्रेलिक रंगाचा वापर केलेला आहे. आता वाहतुकीचे मार्ग तयार झाले. आता आपण खेळासाठीची वाहनं तयार करूयात. ही सगळी वाहनं मी माउंट बोर्डवरती ड्रॉ केली आणि ॲक्रेलिक रंगाने रंगवली. ब्लॅक कलरने मी आउटलाईन केली आहे आणि त्याचं कटआउट करून घेतलेलं आहे. समजा तुम्हाला असं करायला वेळ नाही किंवा येत नाही तर तुम्ही मुलांचे जे रेडीमेड स्टिकर्स बाजारामध्ये मिळतात ते वापरू शकता. आपण वेगवेगळे ऑप्शन्स वापरून हा खेळ तयार करू शकतो. प्रत्येकालाच ड्रॉइंग येतं किंवा वेळ असतो अशी गोष्ट नाही आहे. त्यामुळे मी वेगवेगळे ऑप्शन्स देत जाईन प्रत्येक खेळामध्ये. तुम्ही नक्की हा खेळ तयार करा तुमच्या मुलांसाठी. काम एकदम सोपं होईल स्टिकर्सनी. स्टिकर्स रेडीमेड बाजारामध्ये भरपूर प्रकारचे मिळतात, ते तुम्ही आणू शकता. स्टिकर्स थोडे पातळ वाटत असतील तर तुम्ही त्याला मागे थोडंसं कार्डबोर्ड लावलं तर तुमचं काम झालं. एकदम सोपं. हे सगळं पाहून जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही एवढंही करायला वेळ नाही आहे, तर आणखीन एक ऑप्शन आहे. एका सरफेसवर चक्क वेगवेगळ्या रंगाचे कागद चिटकवायचे, म्हणजे आकाश, जमीन किंवा रस्ता आणि पाण्याच्या रंगाचे किंवा कापड अंथरायचं. आपण जो आधी केलेला खेळ आहे तो बोर्ड उभा किंवा स्टँडसारखा ठेवून खेळायचा आहे. आत्ता हा जो ऑप्शन आहे तो आपल्याला जमिनीवरती बोर्ड ठेवून खेळायचा आहे. मग यावर एकतर तुम्ही स्टिकर्स वापरा किंवा खेळण्यातल्या गाड्या वापरून आपण खेळू शकतो. मी तुम्हाला खेळ सोप्पा करण्याचे भरपूर ऑप्शन्स दिले आहेत. चला आता खेळ खेळायला. खेळ पाहिल्यावर लाईक करायला विसरू नका आणि असे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ते अगदी फुकट आहे.